इथे प्रसिद्ध झालेली आहे, तर त्या संबंधीच माहिती देणारा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी इथे घेऊन आलो आहोत. सविस्तर डिटेल माहिती व्हिडिओमध्ये आहे. कोणत्या पदांसाठी ही भरती असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचे आहे, वेतन, परीक्षा होणार आहे, मुलाखत होणार आहे का, सरळ सेवेने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, अशा तुमच्या मनातल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर ही उत्तरं जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे दिलेल्या पदांसाठी अप्लाय करायचं की नाही ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, आजची जी नोकरीची जाहिरात इथे प्रसिद्ध झालेली आहे ती आहे इथे मुंबई महानगरपालिका यांच्या अंतर्गत. तर हे इथे बृहन मुंबई महानगरपालिका यांचं ऑफिशियल पेज आहे. संपूर्ण जी डिटेल माहिती आहे इथे ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेबसाईटची लिंक ह्याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो संपूर्ण नोटिफिकेशन जी आहे इथे ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही बघू शकता. तसंच ही जी PDF आहे आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा इथे अपलोड केलेली आहे, त्याद्वारेसुद्धा तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. तर चला सविस्तर जी जाहिरात आहे ती इथे आपण बघूया. ते मुंबई महानगरपालिकेअंतर्गत आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत ही पदभरतीची जाहिरात आहे. आरोग्य विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा इथे ही माहिती उपलब्ध आहे. सो ह्या सगळ्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत मुंबई महानगरपालिकेअंतर्गत इथे मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्थेकरता इथे राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत रिक्त असलेल्या पदभरतीसाठीही कंत्राटी स्वरूपात आणि करार पद्धतीने एकत्रित मानधन तत्वावर ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. सो इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यातील जे अर्ज आहेत तुम्हाला उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय आवार धर्मवीरनगर 2 ठाणे पश्चिम इथे 14 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारीपर्यंत अर्ज तुम्हाला सादर करायचे आहे. सो कोणकोणती पदं इथे आहेत ते बघूया. सो पहिल्यांदा इथे आहे इथे राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण संस्था NTEP कार्यक्रमाअंतर्गत वैद्यकीय अधिकारीच्या ह्या पोस्ट आहेत. यासाठी 3 इथे एकूण जागा आहेत. MBBS जे आहे क्वालिफिकेशन तुमचं इथे लागणार आहे. प्रेफरन्स जे आहे इथे डिप्लोमा MD इन पब्लिक हेल्थ कम्युनिटी मेडिसिन 1 इयर एक्सपिरियन्स असेल NTEP अंतर्गत आणि बेसिक कॉम्प्युटर नॉलेज असणं इथे गरजेचं आहे. 60,000 रुपये या पदांसाठी इथे वेतन मिळणार आहे. त्यानंतर STS वरिष्ठ उपचार पर्यवेक्षकच्या इथे पोस्ट आहे. एकूण 5 जागा आहेत. सो यासाठी बॅचलर डिग्री इथे गरजेची आहे किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो कोर्स आहे तो उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. सर्टिफिकेट कोर्स इन कॉम्प्युटर 2 महिने मिनिमम असणं, त्याचबरोबर 2-व्हीलर लायसन्स तुमच्याकडे असणं आणि तुम्हाला 2-व्हीलर इथे ड्राईव्ह करता येणं आवश्यक असणार आहे. 20,000 रुपये वेतन या पदांसाठी इथे तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅब टेक्निशियनच्या एकूण 5 जागा आहेत. यासाठी तुमचं 12वी त्याचबरोबर डिप्लोमा और अ सर्टिफाईड कोर्स इन मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी 1 इयर एक्सपिरियन्स NTEP अंतर्गत गरजेचं आहे. कॅन्डिडेट विथ अ हायर क्वालिफिकेशन फॉर एक्झाम्पल ग्रॅज्युएट शॅल बी प्रिफर्ड. सो यासाठी सुद्धा इथे 17,000 रुपये वेतन जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. TB हेल्थ विजिटरच्या इथे पोस्ट आहेत. 15,500 यासाठी इथे वेतन तुम्हाला जे आहे ते मिळणार आहे. सो यासाठी सुद्धा ग्रॅज्युएट तुमचं सायन्समध्ये असणं गरजेचं आहे किंवा 12वी सायन्स आणि एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल ॲज अ वर्किंग ॲज अ MPW LHV ANM हेल्थ वर्कर और सर्टिफाईड और हायर कोर्स इन हेल्थ एज्युकेशन काउन्सिलिंग असेल तरीसुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. या पदांसाठी तुम्हाला 15,500 वेतन जे आहे ते मिळणार आहे. त्यानंतर मायक्रोबायोलॉजिस्टच्या इथे पोस्ट आहे. 4 एकूण जागा आहेत. यासाठी तुमचं MD इन मायक्रोबायोलॉजिस्ट किंवा PhD इन मेडिकल मायक्रोबायोलॉजिस्ट अप्लाइड मायक्रोबायोलॉजिस्ट जनरल मायक्रोबायोलॉजिस्ट असेल तरी अप्लाय करू शकता. MSc इन मेडिकल मायक्रोबायोलॉजिस्ट असेल तरीसुद्धा इथे अप्लाय करू शकता. एक्सपिरियन्स असेल तुम्हाला तर इथे प्रेफरन्स जो आहे तो मिळणार आहे. यासाठी तुम्हाला 75,000 रुपये MD PhD असेल तर आणि MSc असेल तर 40,000 रुपये वेतन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञच्या इथे पोस्ट आहेत 2. यासाठी MSc तुमचं मेडिकल मायक्रोबायोलॉजीमध्ये किंवा BSc इन मायक्रोबायोलॉजी बायोटेक्नॉलॉजी बायोकेमिस्ट्रीमध्ये असेल तर अप्लाय करू शकता. 25,000 रुपये वेतन तुम्हाला यासाठी मिळणार आहे. त्यानंतर फार्मासिस्टच्या इथे जागा आहेत. एकूण 4 इथे जागा आहेत. औषध निर्माता याच्यासाठी तुमचं डिग्री किंवा डिप्लोमा इन फार्मसी DPharm असेल तरी अप्लाय करू शकता. BPharm असेल तरी अप्लाय करू शकता. 2 इयर एक्सपिरियन्स इथे गरजेचं आहे तुम्हाला. मॅनेजिंग इन अ ड्रग स्टोअर इन अ रिप्युटेड हॉस्पिटल हेल्थ सेंटर रेकग्नाइज बाय गव्हर्नमेंट.
कैंडिडेट शुड बी वेल कंजर्व विथ अ वेरियस कॉम्प्यूटर प्रोग्राम ज्याच्यामध्ये एम एस वर्ल्ड एक्सेल सिंपल स्टॅटिस्टिक पॅकेज तुम्हाला इथे येणं गरजेचं आहे. 17,000 रुपये वेतन तुम्हाला यासाठी इथे मिळणार आहे. नंतर पुढच्या इथे जागा आहेत PM कोऑर्डिनेटर समन्वयकच्या पोस्ट आहेत 2. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इथे गरजेची आहे. 1 year एक्सपिरियन्स तुम्हाला इन कम्युनिकेशन पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप हेल्थ प्रोजेक्टमध्ये असणं इथे गरजेचं आहे. 20,000 रुपये यासाठी सुद्धा वेतन आहे. काउन्सिलरच्या पोस्ट आहे, यासाठी तुमचं MSW इथे जे आहे गरजेचं आहे. बॅचलर डिग्री तुमची लागणार आहे, डिग्री इन सोशल वर्क किंवा सोशोलॉजी सायकोलॉजीमध्ये. 17,000 रुपये वेतन आहे. स्टॅटिस्टिकल असिस्टंटच्या पोस्ट आहे 2. यासाठी ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन, कोणत्याही शाखेतून पदवीधर असाल तर अप्लाय करू शकता. त्याचबरोबर डिप्लोमा इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन और इक्विवॅलंट रेकॉग्नाइज बाय इन्स्टिट्यूट हे गरजेचं असणार आहे. टायपिंग यासाठी गरजेचं आहे. 40 words per minute इन इंग्लिश आणि लोकल लँग्वेज तुम्हाला येणं इथे गरजेचं असणार आहे. कॉम्प्युटर नॉलेजसुद्धा यासाठी लागणार आहे. 17,700 इथे तुम्हाला वेतन आहे. आता ही संपूर्ण पदांची माहिती आहे. सो यासाठी ही वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्हाला अर्ज कशाप्रकारे करायचा आहे ते बघा, लिंक दिलेली आहे इथे. सो सर्व सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अर्ज विहित केलेल्या पद्धतीने तिथे सादर करायचा आहे. सो त्यानंतर तुमच्या इथे अर्जामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे मुलाखती इथे सादर करण्यात येणार आहे. सो त्यावेळी प्रमाणपत्र कागदपत्रांच्या आधारे उमेदवार पात्र अपात्र इथे ठरवण्यात येणार आहे. सो इथे गुगल लिंक दिलेली आहे. सो सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन गुगल फॉर्म जो आहे तो इथे दिलेला आहे, तो भरायचा आहे. सो ही लिंक इथे दिलेली आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर जो गुगल फॉर्म आहे तो तुम्हाला फिल करायचा आहे. सो गुगल फॉर्ममध्ये संपूर्ण माहिती इथे नीट भरायची आहे. त्यानंतर हा गुगल फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे. पूर्णपणे भरलेला गुगल फॉर्म आहे, त्याची साक्षांकित प्रत, सर्व जे कागदपत्र आहे तुम्हाला इथे उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय आवार धर्मवीर नगर ठाणे पश्चिम इथे तुम्हाला द्यायचं आहे. स्वतः तुम्ही प्रत्यक्षात बाय हँड देऊ शकता किंवा कुरिअरने इथे सादर करायचे आहे. कुरिअरने करायचे असेल तर लवकरात लवकर अर्ज करा. 24 फेब्रुवारीपूर्वी तुमचे अर्ज जे आहेत इथे पोहोचणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर आलेल्या अर्जाचा इथे विचार केला जाणार नाही. अर्जदाराने प्रत्यक्ष भरलेल्या गुगल फॉर्मची प्रत या कार्यालयात प्राप्त न झाल्यास असा अर्ज अपूर्ण समजण्यात येऊन तो रद्द करण्यात येणार आहे. गुगल फॉर्म तुम्हाला इथे भरता येणार आहे 23 फेब्रुवारी रोजी. त्या दिवशी वय तुमचं इथे दिलेलं आवश्यक वयोमर्यादा इथे दिलेली आहे, त्यानुसार असणं इथे गरजेचे आहे. सो अर्ज भरण्यासाठी महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहेत. अर्जासोबत तुम्हाला माध्यमिक शालांत प्रमाणपत्राची प्रत जोडणं आवश्यक इथे राहणार आहे. सो उमेदवाराचं वय इथे दिलेलं आहे ते अर्जात अचूक नमूद करायचं आहे. अर्जामध्ये स्वतःचा वैध ईमेल ID चालू तुमचा मोबाईल क्रमांक असणे इथे गरजेचं आहे. मुलाखतीसाठी प्राप्त ठरलेल्या उमेदवारांना मुलाखती संदर्भात देणाऱ्या सूचना या ईमेलद्वारे देण्यात येणार आहे. सो ईमेल ID इथे करेक्ट भरणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याचद्वारे जी यादी असेल तुमची अपात्र पात्र उमेदवारांची यादी ऑफिशियल संकेतस्थळावर इथे प्रकाशित करण्यात येईल. सो वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करणे इथे आवश्यक राहणार आहे. सो बाकी ही महत्त्वाच्या माहिती तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. सो या प्रत्येकाने ह्या जाहिरातीमध्ये नीट वाचा, जाहिरात डाउनलोड करून घ्या, संपूर्ण तपशील नीट वाचा आणि त्यानंतरच इथे अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला इथे अर्ज शुल्क भरायचं आहे. तुम्ही खुल्या प्रवर्गातून अर्ज करत असाल तर 150 रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपयाचा DD तुम्हाला इथे जोडायचा आहे. फोटो सिग्नेचर संबंधी माहिती दिलेली आहे. निवड प्रक्रिया इथे मुलाखत तुमची होणार आहे. सो कोणत्याही प्रकारची परीक्षा तुमची इथे होणार नाही आहे, थेट मुलाखतीद्वारे सिलेक्शन जे आहे ते केलं जाणार आहे. सो कशाप्रकारे गुण तुम्हाला देण्यात आले ते सुद्धा इथे दिलेलं आहे. सो संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. हे बघा, इथे पूर्ण तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. पूर्णपणे भरलेला तुमचा गुगल फॉर्म, वयाचा पुरावा, पदविका प्रमाणपत्र, गुणपत्रिका, काउन्सिलचं तुमचं रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शासकीय निमशासकीय संस्थांमध्ये काम केल्याच्या अनुभवाचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, सध्याचा फोटो, जर विवाहित असेल तर विवाहित नोंदणी प्रमाणपत्र किंवा नावात बदल असेल तर तुमचं गॅजेट, 2-wheeler license ज्या पदांसाठी आहे, वाहन चालवण्याचा परवाना, लहान कुटुंबांचं प्रमाणपत्र, डिमांड ड्राफ्ट आणि सगळी माहिती जी आहे ती संपूर्ण नीट भरायची आहे. सो डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरीसुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला इथे शेअर करा आणि असेच व्हिडिओ दररोज बघण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय मित्रांनो.